हॅलो. अरे बाबा तुगे घरा आख्खो आवाज येत मरे आणि तो रूम कित्या बंद करून दवरलो रे? अगं भिवपाची काय गरज ना ग तिंगा भिवपाची गरज ना काय ते उंदीर बरी धावून केवता असतले थंयसर. तेक लॉक कित्या मारते तू? अगं त्या लोक बेस्ती माल गो भिवपाची काय गरज ना. माय भितो आवाज येत नव्हती तू. अगं काय बिया नका ते उंदीर बरी धावून केवता असतले थंयसर. काही भिवू नका, टेन्शन घेऊ नका. पण हे उंदीर बंद आहे म्हणे. ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त. हॅलो. हॅलो हॅलो. हॅलो. अरे बाबा सांग. तुगे घरा किती रे ते? आई तुगे देर ओपन केले. ती बावली बी हाय मरे. अगं ते किती देर किती ओपन केलेले तुका कोणी सांगितले ते देर ओपन करून? अरे तिथं आवाज येत आलो आई सांगा ना तुका. सांगा ना तिंगा उंदीर बरी धावता असतले म्हणून. मागे उंदीर मुई आई रे तिंगा. कोण बावली बावली हाय मरे. चोगली हालताय बालताय मरे. काय ना त्या बेस्ट तिंगा तू टेन्शन घे नका. अरे अरे ऐक रे. हॅलो हॅलो. कोण हा तिंगा? कोण होता? Ha ha ha.